तर इथे आपण आता एक थंडगार अशी कोशिंबीर करणार आहोत. तर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आणि यामध्ये मी घालणार आहे भरपूर सारं दही, कारण उन्हाळा चालू आहे. तर दही दुपारचं भरपूर खाल्लं तरी काही हरकत नाही. तर इथे मी भरपूर दही घातलेलं आहे आणि याला कांदा टोमॅटो सोबत व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. तिखट घालणार आहे मी. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण मी इथे लाल तिखट आणि मीठ घालणार आहे. थोडंसं जास्त वापरूयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही दह्यामध्ये ना थोडीशी साखर घालून मिक्स करून मग ते तुम्ही या कोशिंबिरीसाठी ते दही वापरू शकता. तर इथे आपली ही कोशिंबीर तयार झालेली आहे. फ्रीजमध्ये ठेवूयात आणि थंडगार कोशिंबीर जेवणासोबत सर्व करूया.